नमस्कार, मी सरिता पवार। न्याय दरबार वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत। बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी। मुंबईकरांनी जोरदार दिवाळी साजरी केली आहे। लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 24 तासात मुंबईत तब्बल 150 कोटी रुपयांचे फटाके फुटल्याचं समोर आलं आहे। त्यामुळे मुंबईतील हवेची गुणवत्ता पातळी पुन्हा खालावली आहे। मुंबईतील हवेची गुणवत्ता पातळी 288 वर जाऊन पोहोचली आहे। गेल्या 24 तासात मुंबईत मोठ्या प्रमाणावर फटाके फोडण्यात आले आहेत। महापालिका प्रशासनाचे आवाहन मुंबईकरांनी धुडकावले। रात्री 8 ते 10 पर्यंत फटाके फोडण्याबाबतच्या सूचना असतानाही मध्यरात्रीनंतरही मुंबईत आतिषबाजी सुरू होती। 15 कोटी रुपयांच्या कोकेन तस्करी प्रकरणी अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने नवी दिल्लीतून 30 वर्षीय परदेशी महिलेला अटक केली। या प्रकरणी मुंबईतील विलेपार्ले परिसरातून 15 कोटी रुपयांचे कोकेन जप्त करण्यात आले होते। या गुन्ह्यात अटक केलेल्या परदेशी महिलेचा सहभाग असल्याचा आरोप आहे। रेहेमा ऑगस्टिनो मेम्बनेरो असे अटक करण्यात आलेल्या परदेशी महिलेचे नाव असून ती मूळची टांझानिया देशाची नागरिक आहे। आरोपी महिलेला नवी दिल्लीतून अटक करण्यात आली आहे। मुंबईतील वांद्रे वरळी लिंकवर 2 दिवसापूर्वी अपघातात 3 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आणखी एक मोठी घटना घडली आहे। वांद्रे वरळी लिंकवरून एका तरुणाने समुद्रात उडी मारून आत्महत्या केली। फोनवर बोलत असतानाच या तरुणाने थेट सी लिंकवरून खाली उडी मारली। बऱ्याच प्रयत्नानंतर रात्री उशिरा या तरुणाचा मृतदेह पोलिसांना मिळाला। या घटनेनंतर मृत तरुणाच्या कुटुंबियावर ऐन दिवाळी दुःखाचा डोंगर कोसळला आहे। आकाश सिंग असे मृत तरुणाचे नाव आहे। आकाश सिंगने शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास वांद्रे वरळी सीलिंगवरून उडी मारून आपले जीवन संपवले। दिवाळी निमित्त सवलती आणि बँक KYC च्या नावाखाली समाज माध्यमे ईमेलद्वारे लिंक पाठवून सायबर फसवणुकीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे। गंभीर बाब म्हणजे आरोपींना OTP ची माहिती दिली नसतानाही क्रेडिट कार्डमधून परस्पर व्यवहार होत असल्याच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त होत आहे। सप्टेंबरपर्यंत सायबर फसवणुकीतून पैशाच्या अपहरणाच्या 887 तक्रारी पोलिसांकडे दाखल झाल्या आहेत। मात्र अशा प्रकरणात उकल होण्याचे प्रमाण केवळ 8% आहे। मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे यासाठी लढा देणारे मराठा समाजाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील 20 नोव्हेंबरला येत्या सोमवारी कल्याणमध्ये येणार आहेत। मराठा समाजाच्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्यानंतर त्यांची कोळशेवाडी भागात पोटे मैदानावर जाहीर सभा होणार आहे। मराठा क्रांती मोर्चाच्या कल्याण विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे। गेल्या काही दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांना कल्याणमध्ये आणण्याचे प्रयत्न मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून सुरू होते। रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर दौरा करण्याचे जाहीर केले आहे। या दौऱ्याचा भाग म्हणून जरांगे पाटील कल्याणमध्ये येणार आहेत असे पदाधिकाऱ्यांनी सांगितले। हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने फटाके वाजवण्यासाठी केवळ रात्री 8 ते 10 परवानगी दिली होती। मात्र नागरिकांनी हे नियम सर्रास धाब्यावर बसवल्याचे अंबरनाथमध्ये अनुभवायला आले आहे। रात्री 10 नंतरही फटाक्यांचा धूमधडाका सुरूच होता। अगदी पहाटेपासूनच काही भागांमध्ये मोठ्या आवाजाचे आणि धुराचे फटाके फोडले गेले। यावरून पोलीस प्रशासन पेट्रोलिंगमध्ये कमी पडते की काय असा प्रश्न आता सुज्ञ नागरिकांमधून उपस्थित होऊ लागला आहे। महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मुंबई ठाणे आणि नवी मुंबईत बांधलेल्या 27 उड्डाणपुलाची संरचनात्मक तपासणी IIT मार्फत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। या कामाला पुढील महिन्यात सुरुवात करण्याचा MSRDC चा मानस आहे। याबाबतचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे। मुंबई महानगर प्रदेशातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी MSRDC ने 1996 मध्ये 55 उड्डाणपूल बांधण्याचा निर्णय घेतला होता। त्यानुसार यापैकी 27 उड्डाणपूल, 4 भुयारी मार्ग, 1 रेल्वे ओव्हरब्रिज, 1 खाडीपूल, 4 जंक्शन असे एकूण 37 पूल बांधण्यात आले। हे सर्व पूल भुयारी मार्ग सध्या चांगल्या स्थितीत असून त्याची आवश्यकतेनुसार दुरुस्ती करण्यात येणार आहे।